नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिकेत राऊत, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे। त्यावर आपण आज हरभऱ्यावरील दुसरी फवारणी घेत आहे। जी फवारणी आपण 40 ते 45 दिवसानंतर किंवा 50 दिवसानंतर आपण घेतो, ती फवारणी आपण आज या हरभऱ्यामध्ये घेत आहे। तर दुसरी फवारणी घेत असताना आपण यामध्ये कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि टॉनिक हे या फवारणीमध्ये आपण घेत आहे। तर पहिल्या फवारणीमध्ये आपण 20 ते 25 दिवसानंतर जी पहिली फवारणी आहे, ती पहिली फवारणी आपण घेतलेली होती। त्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड हे वापरलेलं होतं। तर तुम्ही बघू शकता हरभऱ्यामध्ये बऱ्यापैकी फुटवा काढणे चालू आहे। तर आपण यामध्ये टाटा बहार हे टॉनिक घेतलेलं आहे आणि एमॅमॅग्नेट बेन्झोइड हे कीटकनाशक घेतलेलं आहे। त्यासोबत आपण एक बुरशीनाशक घेतलेलं आहे याच्यामध्ये। तर याच्यामध्ये आता फुलोऱ्याची अवस्था आपल्याला दिसत आहे। या फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक आपल्याला आपल्या चण्यामध्ये दिसून येतो। तर याच्यामध्ये आपण एमॅमॅग्नेट बेन्झोइड हे कीटकनाशक जरी घेतलं तरी आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल। तर आपण टॉनिक हे टाटा बहार घेत आहे, जे की PGR आहे, प्लांट ग्रोथ प्रोमोटर आहे, प्लांट ग्रोथ प्रोमोटर आहे। आणि याच्यासोबतच आपण एक फंगीसाईड घेत आहे, जे की टाटा आयन रॅलीचं आहे। हे सुद्धा याच्यासुद्धा चांगले रिझल्ट आपल्याला हरभऱ्याच्या शेतामध्ये पाहायला मिळेल। आणि कीटकनाशक जे की आपण एमॅमॅग्नेट बेन्झोइड हे तर सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे, हे आपण यामध्ये वापरलेलं आहे। तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। या चॅनलवरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे। तर व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा कमेंटमध्ये। धन्यवाद।